आता आमचो नाद फुकट बघायचो नाही. ज्याच्या खिशात असत आशाने जर फुकट बघलास तर देवी माझी आशा पुढे कळलं का? त्यांच्या लायक तरी बघ आमचे काही हे बोलणार काय देऊ दिलं लागला आई मी जर कुठे चुकले ना तर तालाला घरा पण किती माझी कला सादर करण्यापूर्वी माझ्या आई बाबांचा आशीर्वाद माझ्यासाठी श्रेष्ठ आहे. आणि म्हणून सर आई बाबा तुम्हाला उभयतांचा आशीर्वाद तुमचा आशीर्वाद घेऊन आणि देवी माऊलीचा आशीर्वाद घेऊन मी या सगळ्या गावाला सगळ्या गावाला हे जे नटून आले ना कुणासाठी फक्त तुमच्यासाठी नांदले विणा रंगला असो जीववर येतात त्या तुमच्या मनोरंजनासाठी काय मोठमोठे कुठला म्हणा मी पुढे काय केलं पोट दुखायला लागली ना किराय देत नाही काय पोटात दुखला तर किराय देत नाही काळजी करू नको आले का ते थोडंसं बरोबर आता किराय तो किराय टाकून द्यायला लागले
काय नको सुरपीन देऊया मला. काय सुरपीत देऊया तर सुरपीत जाऊ आहे माहिती ते तुम्ही केला मग एखाद तरी नाही तर गावात एखादं जाऊ. काय नको या तुमच्या घरगुती उपाय नावाचं काही नाही बस का बाबा काही नको